जलजीवन मिशन योजनेसाठी प्रयत्नशील सहाय्यक कार्यकारी अभियंते AS बनगार बेडकीहाळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकाऱ्यांच्या हाती बेडकीहाळ गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांचे सहकार मिळणे गरजेचे आहे. आजपासून ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष व सदस्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ संपलेला आहे. पुढील निवडणूक जाहीर होईपर्यंत ग्रामपंचायतीचे सर्व कामकाज प्रशासक अधिकारी म्हणून मी व ग्रामविकास अधिकारी रविकांत यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. गावात 24 तास शुद्ध पिण्याचे पाणी ग्रामस्थांना मिळण्यासाठी जलनिर्मूलन योजना राबविणार आहेत. तर याचबरोबर गावातील उर्वरित विकास कामे घरोघरी आरोग्य तपासणी आरोग्य व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना PPE किट व्यवस्था सर्व नळांना मीटर व्यवस्था यासह ग्रामस्थांच्या मागणीनुसार कामे करणार असल्याची माहिती ग्रामीण पिण्याचे पाणी व निर्मूलन उपविभाग चिकोडीचे सहाय्यक कार्यकारी अभियंते व बेडकीहाळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी AS बनगार यांनी दिली. बेडकीहाळ येथील ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष व सर्व सदस्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ 15 रोजी संपला तर गुरुवारी तारीख 16 पासून ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी म्हणून AS बनगार यांनी सूत्रे हाती घेतली. त्यांच्या पदग्रहण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. सिम्पटम्स नेगेटिव्ह केंपू ज्वर ಏನಾಯ್ತು ಅದನ್ನೆಲ್ಲ ನೋಡ್ ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ. PSO ನಾವು ಅದ್ಕೇಳಿದ್ ನಮ್ಗೆ PSC ಸ್ವಲ್ಪ ಇವ್ರನ್ನ ಹೇಳ್ಬೇಕಿತ್ತು. ಆಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲ, ಅವರು ಇವತ್ತು ಸ್ಟ್ರೈಕ್ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ ಸರ್. ಇಲ್ಲಿ ಮೆಡಿಕಲ್ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಮೆಡಿಕಲ್ ಆಫೀಸರ್ಸ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ಸರ್. ಅರ್ಚನಾ ಕುಲಕರ್ಣಿ ಅಂತ ಅವರ ಆಯುಷ್ ನಿಂದ ನೇಮಕಾತಿ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಅವ್ರದ್ದು ಈಗಾಗಲೇ ಸಚಿವರ ಮುಂದೆ ಒಂದು माजी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष शारदा जाधव माजी उपाध्यक्ष विनोद वारा वरुटे माजी सदस्य RG डोमने शंकर पाटील यांच्यासह प्रमुख उपस्थित झालेल्या या पदग्रहण कार्यक्रमाप्रसंगी प्रशासक अधिकारी AS बनगार यांचा सर्व सदस्यांच्या हस्ते शाल श्रीफळ पुष्पहार घालून स्वागत करून घेण्यात आला. ग्रामविकास अधिकारी रविकांत PM यांनी स्वागत करून प्रस्ताविकात 5 वर्षांमध्ये झालेली व उर्वरित राहिलेली कामांची माहिती अधिकाऱ्यांना ಕರುನ್ ದಿಲಿ ಸುಮಾರು 5 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ಬೇಡಿಕೆಹಾಳ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯಲ್ಲಿ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಸದಸ್ಯರಾಗಿ ವಿವಿಧ ಹುದ್ದೆಗಳಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಈ ದಿನ ಅಂತಿಮವಾಗಿ ಕಾನ್ನಾಡಿಯಲ್ಲಿ ಕೊನೆಯ ದಿನ ಕರ್ತವ್ಯ ಆದರೂ ಕೂಡ ತಮ್ಮ ಒಂದು 5 ವರ್ಷದ ಅನುಭವವನ್ನು ಸುಮಾರು 5 ರಿಂದ 6 ತಿಂಗಳುಗಳ ಕಾಲ ಇರುವಂತಹ ಆರೋಗ್ಯ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಜೊತೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ಹೆಚ್ಚಿನ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ವಿವಿಧ ಯೋಜನೆಗಳನ್ನ ಜನರಿಗೆ ತಲುಪಿಸುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಈ ಒಂದು ಸುಸಂದರ್ಭ